थँक्यू ते नंतर पिंटू गावणकर यांच्या चेहऱ्यावरती एक ग्लो काय अप्रतिम आलाय. सामन्याचे तिसरे टाकलेला लो चेंडू चेंडू 4 धाब्यासाठी फॉर बिग हिट. 1 रनची आवश्यकता आहे. 1 रनची आवश्यकता आहे सामना जिंकण्यासाठी. काय घडणार काय बिघडणार. त्यावेळी टाकलेला चेंडू ओमकार मोरे आता जी घडी घालून उभा होता आणि त्यानंतर चेंडू अचानक जवळ आला ढकलून दिला अडवला जातो चेंडू. 1 धाबा बनवायचे आहेत अजूनही बनवल्या गेल्या नाहीयेत. कुटप्प्याचा बॉल यावेळी सेन्सिबलपणे खेळून काढला जातोय. तिथे क्षेत्ररक्षक ठरलंय सफलपूर्वक. नाही मिळत आहे धाव. धावा मिळत नाहीये. नेक्स्ट मॅचचा नाणेकौल जय गणेश इलेक्ट्रिकल संघाने जिंकलाय. डिसिजन क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला जातोय. नाणेकौल जिंकल्यानंतर तर बॉल फर्स्ट. नेक्स्ट मॅचचा नाणेकौल केला गेला आर्यन माने यांच्याकडून आणि नाणेफेक जिंकल्यानंतर क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय. यानंतर जेलबाद अजूनही सामना जिंकण्यासाठी 3 चेंडू या षटकामध्ये संपवण्यासाठी 1 रनची आवश्यकता असेल. काय घडेल काय बिघडेल. आणि पिंटू गावणकर विजयाची मोहीम घेऊन आलाय क्रीडांगणामध्ये. विजयाची मोहीम लगावणी जाणार का. आणि आता फोन लावलाय परत बदलला जाणार आहे का रिझल्ट बघूया काय घडणार आहे. या षटकामध्ये सामना संपवण्यासाठी 3 चेंडू आणि 1 रनची आवश्यकता आहे. या षटका संपवण्यासाठी बोलतोय मी. या षटकामध्ये सामना संपवण्यासाठी. नंतरचा चेंडू आला कार्पेट विजयाचा चौकार. शॉर्ट रन शॉर्ट रन शॉर्ट रन शॉर्ट रन. पंच थांबा पंच शॉर्ट रन. कहाणीमध्ये ट्विस्ट आलाय आता आलाय आलाय. सगळे उठले चर्चा केली गेली. शॉर्ट रनचा इशारा. सामना अजूनही संपला नाहीये. 1 रनची आवश्यकता आहे. 4 चेंडू पेस केले गेलेत. 1 धावा रोखल्या गेलेत. समर्थक उठले होते चालले होते गाडीच्या दिशेने पण गाडी लगेच वळवली गेली. रिव्हर्स गेअर टाकलाय. अजूनही 1 रनची आवश्यकता आहे. गोलंदाज इथे डरतोय. 0 फिगरचा हिरो. सामना संपला नाहीये. 1 रन बनवाव्यात लागणार आहेत विजयासाठी. नवे खेळण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा डॉट बॉल डॉट बॉल डॉट बॉल डॉट बॉल डॉट बॉल. 5 चेंडू पेळले गेलेत आणि 1 धाव इथे खर्च केली नाही. मग अशी काय झालं होतं 1 चेंडू टाकण्यासाठी 10 धावा खर्च केले गेले होते. या क्रीडांगणाचा इतिहास राहणार. इतिहास इतिहास इतिहास. डॉट बॉल 6 चेंडू 1 रनची आवश्यकता आहे. 6 मध्ये 1 बनवाव्यात लागणार आहेत. आता कुठेतरी हृदयाचे ठोके वाढलेत. चेहरा पडला. तन्मय स्फोट नाही सांगतायत काहीतरी आहे आमच्याकडे. 6 चेंडू 1 रनची आवश्यकता आहे. वॉट मॅच काय सामना रंगलाय. 6 चेंडू 1 रनची आवश्यकता. पहिल्या चेंडूवरती जर का विकेट गेली तर गेम ऑन नक्कीच होणार आहे. 6 चेंडू 1 रनची आवश्यकता असं टाकलेला बॉल आणि बॉक्स आउट बॉक्स आउट. 5 आली रा आली. आता तुझी बारी आली. नक्कीच सामना रंगलाय. रंगला रंगला रंगला. 5 चेंडू 1 रनची आवश्यकता आहे. म्हटलं जातं ना एका धावेने एक संघ पराजित होतो आणि एका धावेने संघ विजयी होतो. 5 चेंडू 1 रनची आवश्यकता आहे. पैसा वसूल मॅच इथे चाललाय. प्रेक्षक वर्गांना लागलेली ही पर्वणी आहे. एमपीएलचं पर्व पहिलं आहे पण मॅच काय रंगली आहे. अतिशय सुंदर इथे रंगलेला सामना. थोडेसे ठोके वाढलेत. प्रथमेश कावडकर नवीन बॅटर क्रीडांगणाच्या दिशेने यावेळी दाखल झाला जातोय. टाकलेला चेंडू मोठा फटका डॉट बॉलचा नोशाकडला धोका चुकला. अरे चुकीचं केलंस रे बाळा चुकलास. थँक्यू विजय.